लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये मायग्रंट लेबर तसेच गरजू व निराश्रित व्यक्ती आले होते. असे एकूण 5,221 व्यक्ती सद्यस्थितीत जिल्ह्यामध्ये आहेत व त्यांच्यासाठी निवारा केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. असे एकूण 65 निवारा केंद्र सोलापूर शहर व ग्रामीण भागामध्ये सुरू करण्यात आलेले आहेत. या सर्व व्यक्तींना जेवणाची, राहण्याची व मेडिकल सुविधा त्यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. याशिवाय जिल्ह्यामध्ये अनेक गरजू व्यक्ती आहेत ज्यांना मदतीची आवश्यकता आहे. अशा एकूण 74,539 व्यक्तींना रेडीमेड फूड किट्स देण्यात आलेले आहेत व 1,76,321 व्यक्तींना फूड पॅकेट्स देण्यात आलेले आहेत. सोलापूर प्रशासनाने विविध प्रतिबंधात्मक आदेश पारित केले होते. या आदेशाचे उल्लंघन झालेले आहे. त्याविषयी पोलिसांनी केलेल्या कारवाईचा तपशील खालीलप्रमाणे आहे. आतापर्यंत एकूण 2,510 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत व 233 लोकांना अटक करण्यात आलेली आहे व आतापर्यंत 7,233 वाहने जप्त करण्यात आलेली आहे.